बरं हे आपल्या दोस्तांना म्हणा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कर बघा. काकू मला लय भूक लागली बघ, मला बाहेर पटकून. अरे तुला का बायको करून दिली नाही का? घे करून तिच्याकडून खा. अरे काय बी झाले की माझ्या बायकोच्याच कशी मागं लागत आश्चर्य तू. माझ्या का मुळावर आला बाबा. मला आलाच बाबा. मी तुला काय म्हणलं होतं मला बायको करून दे. मी काय येड्यावानी करीत नव्हतो, कोणाचा बुवा बाट आणला नाही काय नाही, तरी माझ्या गळ्यात एवढं मोठं लोणनं घातलंय. हा का कसं बसलंय. हाय का बघा बरं त्या काय म्हणतात सुपारी कात्रीत घातल्यावर कसं ते होतं तसलं नवर देवाच्या अब्दा बघा. इकडून बायकोने हाणलं की तिकडं आईच्या अंगावर, आईने हाणलं की बायकोच्या अंगावर. म्हणजे आम्ही काय असं वारीने आलो का काय कोणीकडून. आज मला तिला मी अजिबात बोलणार नाही. तो भाकर मला वाढायची पहिली. बरी सोंग येते तुम्हाला लोकांच्या जीवावर. लोकांची आला ठेवण्यासाठी माझ्याकडून करून घेतो काय नाही का तिला बी लय काम पडतंय. काय करावं तिने तरी. मग आश्रमात नेऊन सोड आम्हाला एखाद्या. म्हणजे बायको आश्रमात नेऊन सोडू. बायकोला कशाला सोडतो? म्हाताऱ्या सोड की झालं तुझं काम आता. नाही का तुम्ही अनेक 10-5 वर्ष डगातात वय तुम्ही. कामधंदा करण्यापुरतच जगेव आम्हाला. मग तुम्ही जवळ काम करतात तर तुम्ही माझ्या पैसे पुन्हा तुम्हाला पुन्हा पुण्याला मुंबईला फ्लॅट करून ठेवीन की. पंढरपूरला नेऊन सोड आम्हाला पुन्हा. म्हणजे तुम्हाला पंढरपूरला जावं वाटतंय ना. मग तुम्ही पंढरपुरात व्हा. तुम्ही मग पुन्हा तिथंच बसा तिथंच पाहिलं बसून तू पैसा न्यायला येत जा. तसं असतं काय काय बी बघा येड्यावानी. तुमचं मागलं तरी समाधान आहे काय तेव्हा. बरं हे आपल्या दोस्तांना म्हणा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कर बघा.